फ्रेंड्स, हॅलो, कसे आहात सर्व? मस्त, मी पण मस्त आहे आणि मी एकदम आज खुश आहे कारण मला मिळालेलं आहे गिफ्ट. अभिनंदन अभिनंदन. येस, मला हे 2 गिफ्ट मिळालेलं आहे. तर आता आपण बघूया काय मिळालेलं आहे ते आपण तुमच्या समोर. आधी खोलण्याच्या आधी लाईक शेअर सबस्क्राइब करा. हो हो हो. 5 4 3 साडी मिळालेली आहे ग्रे आणि मला वाटतं उद्या घालण्यासाठी आहे ग्रे कलर. ग्रे कलर मिळालेला आहे. अजून डब्यात काय मस्त पैठणी मिळालेली आहे अजून त्यांचे ग्रे कलरची. चित्र पण आहे. Wow. त्यांचं चित्र आणि हे मस्त मला डब्बा मिळालेला आहे. तर मला त्याच्यात 2 आम्ही गिफ्ट खाऊ. 2 गिफ्ट मिळालेले आहे. थँक्यू सो मच. असं आहे ना, खूप मस्त आहे. ग्रे कलर आहे त्या. तर आहे माझ्याकडे ग्रे कलरची साडी नव्हती, ग्रे कलरचे ड्रेसेस आहेत, पण मी उद्या साडी नेसणार आहे गरब्याला.